लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला आणि रेग्युलर रेसिपी अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सिंपल रेसिपी दाखवणार आहे जी माझी फेवरेट आहे आणि ती म्हणजे बटाट्याचा रस्सा. 1 टेबलस्पून तूप मी गरम करून घेणार आहे. तूप वितळल्यानंतर त्याच्यात मी फोडणी घालणार आहे. थोडासा हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं आणि राई तडतडली, जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून अख्खी बडीशेप घालणार आहोत. गॅस बारीक करून घेऊया. कढीपत्ता, 1 चमचा आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, जरा ही परतून घेऊया. ह्याच फोडणीमध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट हे घालून आपण जरा परतून घेऊया म्हणजे त्या ग्रेव्हीला छान तवंग येईल. आणि इथे मी 5 टोमॅटो उकडून प्युरी करून घेतलेली आहे, ती घालून घेणार. गॅस आता थोडासा मोठा करून ते तेल सुटेपर्यंत परतून घेते. इथे मी जवळजवळ पाऊण किलो छोटे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यात उकळताना मीठ आणि हळद सुद्धा घातलेली आहे आणि मग ते सोलून घेतलेले आहेत. ते आता मी ह्या टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहेत कारण आपल्या ग्रेव्हीला तेल ऑलरेडी सुटलेलं आहे. चांगले व्यवस्थित परतून घेऊया. उकडलेल्या टोमॅटोचं थोडंसं पाणी आहे माझ्याकडे, ते घालून मी जरा रस्सा तयार करणार आहे. जवळजवळ 1 वाटीपेक्षा जरा जास्त होतं. हे उकळत असेपर्यंत आपण चण्याच्या डाळीचं पीठ पाण्यात मिक्स करून एक पेस्ट तयार करून घेऊया. साधारण 1 टेबलस्पून चण्याचं पीठ मी घेतलेलं आहे. त्याच्यात पाणी घालून छान पेस्ट तयार करून घेणार. रस्साला छान उकळी आलेली आहे. हा रस्सा थोडा घट्ट होण्यासाठी आपण हे चण्याचं पीठ टाकतोय. गॅस बारीक करून आपण ढवळून घेऊया. आता ह्याच्यात आपण पटकन थोडासा गरम मसाला घालून घेऊया, पाव चमचा, थोडीशी साखर, साधारण 1 चमचा, थोडंसं मीठ चवीला. आपण बटाट्यात ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, फक्त ग्रेव्ही पुरती थोडंसं मीठ. आता हे सर्व एकत्र करून त्याला एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. रस्स्याला छान उकळी आलेली आहे, ती थोडीशी घट्टही झालेली आहे. ह्याच्यात आपण भरपूर कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून आपण एका सर्विंग बोलमध्ये हे काढून घेऊया. थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीरीने आपण हे गार्निश करून घेऊया आणि हे सर्व करायला रेडी आहे. हा बटाट्याचा रस्सा पुरीबरोबर मस्त लागतो किंवा गरम गरम भाताबरोबरही छान लागतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.